नमस्कार, मी सुचिता आईची शाळा या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करते। आज आपण काही मुद्रांचा अभ्यास करणार आहोत। हे मुद्रा विज्ञान असं आहे की सृष्टीमध्ये जी पंचतत्व आहेत, अग्नी, वायू, आकाश, पृथ्वी आणि जल, या पंचतत्वांचा उपयोग करून या मुद्रा निवडलेल्या असतात। आपली जी हाताची 5 बोटं आहेत ना, ही या पंचतत्वांचं प्रतिनिधित्व करत असतात। आपला अंगठा अग्नी तत्व, हे पहिलं बोट हे वायू तत्व, मधलं बोट आकाश तत्व, अनामिका हे पृथ्वी तत्वाचं बोट आणि करंगळी हे जल तत्वाचं बोट। अशा प्रकारे ही आपली 5ही बोटं पंचतत्वांचं प्रतिनिधित्व करत असतात आणि या शास्त्राचा उपयोग करून या मुद्रा निवडलेल्या असतात। आज मी ज्या मुद्रा निवडलेल्या आहेत त्या मुद्रांचा आपल्या घशातील आजारांसाठी फार उपयोग होतो। त्यातली पहिली मुद्रा आहे ही शंख मुद्रा। ही शंख मुद्रा ही आपल्या हाताचा शंखासारखा आकार करून दाखवणारी अशी ही मुद्रा आहे। आणि ही मुद्रा कशी करतात हे मी तुम्हाला प्रथम दाखवते। तर आपला डावा किंवा उजवा कुठलाही हात असा धरल्यानंतर हा अंगठा या बाजूला राहील, ही 4 बोटं या बाजूला राहील आणि दुसऱ्या हाताच्या 4 बोटांनी हा या हाताचा अंगठा आपण पकडायचा आहे। आणि अंगठा अशा प्रकारे पकडल्यानंतर राहिलेली जी 4 बोटं आहेत ही या हाताच्या अंगठ्याला जोडायची आहेत। या प्रकारे हाताचा शंखासारखा आकार होईल। मी तुम्हाला अशा पद्धतीने दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की शंखाचा आकार कसा झालेला आहे। हे पाहिलं असेल तुम्ही। आणि असा शंखासारखा आकार करायचा, ताठ बसायचं, कणा ताठ ठेवायचा आणि या अंगठ्यावर 4 बोटांनी थोडा दाब द्यायचा। अशा प्रकारे काही वेळपर्यंत दाब देणं चालू ठेवायचं या पद्धतीने। हे पाहू शकाल तुम्ही। ही झाली शंख मुद्रा। याच प्रकारे दुसऱ्या हातानेही करता येते। मी तुम्हाला पुन्हा दाखवते। आता आपण डाव्या हाताचा अंगठा पकडला होता, आता आपण उजव्या हाताचा अंगठा पकडूनही ही मुद्रा करता येते। बघा तुम्ही, माझा उजवा हात कसा आहे। ही 4 बोटं उजव्या साईडला आणि अंगठा मी या साईडला डाव्या बाजूला केलेला आहे। आणि आता मला डाव्या हाताच्या 4 बोटांनी उजव्या हाताचा अंगठा मला पकडायचा आहे या पद्धतीने। आता ही 4 बोटं आणि डाव्या हाताचा अंगठा म्हणजे उजव्या हाताची 4 बोटं आणि डाव्या हाताचा अंगठा असा जोडला जाईल। पुन्हा मी या पद्धतीने दाखवते तुम्हाला, या बाजूने दाखवते म्हणजे लक्षात येईल तुमच्या हाताचा आकार कसा शंखासारखा झालाय। अशा प्रकारे शंखासारखा आकार करून समोर हात धरून ताठ बसून अंगठ्यावर बोटांनी दाब द्यायचा आहे। पुन्हा बघा, या प्रकारे काही वेळपर्यंत असं दाब द्यायचा। ही झाली शंख मुद्रा। ही मुद्रा आपण कमीत कमी 10 मिनिटं ते 45 मिनिटापर्यंत करू शकतो। हळूहळू वेळ वाढवत न्यायचा। तुम्हाला वेळ उपलब्ध नसेल तर 5 मिनिटापासून सुरू करा। 5 ते 10 मिनिटं ही मुद्रा करा आणि त्यानंतर हळूहळू वेळ वाढवत जर उपलब्ध वेळ असेल तर 45 मिनिटापर्यंत सुद्धा तुम्ही ही मुद्रा करू शकता। या मुद्रेचा फायदा असा आहे की ॲक्युप्रेशरचं तत्व इथे उपयोगात येतं। या अंगठ्यावर किंवा तळहातावर जे ॲक्युप्रेशरचे आपल्या शरीराचे जे काही बिंदू आहेत ते या मुद्रेमुळे दाबले जातात आणि ही मुद्रा घशातील सगळे आजार दूर करण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरते। त्याचप्रमाणे थायरॉइड, टॉन्सिल्स यावरही ही मुद्रा गुणकारी असते।
दुसरी गोष्ट, असे काही बिंदू या मुद्रेमुळे दाबले जातात की त्यामुळे नाभी चक्र सुधारतं, ज्याला मणिपूर चक्र म्हणतात, ते सुधारलं जातं आणि त्यामुळे पचनही सुधारतं. आतड्याचे आणि पोटाचे विकार दूर होतात. दुसरी गोष्ट, आवाज सुरेल होण्यासाठी या मुद्रेचा खूप फायदा होतो. दिसते सहज सोपी मुद्रा, पण याचे फायदे अतिशय जास्त असल्यामुळे आणि सहज करता येण्याजोगी ही मुद्रा असल्यामुळे आपण नियमित करा आणि त्याचे फायदे अनुभवा. दुसरी जी मुद्रा मी तुम्हाला दाखवणार आहे ना, त्या मुद्रेचं नाव आहे लिंग मुद्रा. ती कशी करायची मी तुम्हाला दाखवते. बघा, आपले दोन हात, या दोन्ही हाताची बोट एकमेकांमध्ये गुंतवायची. गुंतवल्यानंतर ही अशा प्रकारे मूठ बंद करायची आणि कुठल्याही एका हाताचा अंगठा वर ठेवायचा आणि अशा प्रकारे करून यावर बघा तुम्ही या प्रकारे थोडा दाब द्यायचा. अशी ही मुद्रा आहे. आता अंगठा जो मी वर ठेवलाय हा डाव्या हाताचा ठेवला. तुम्ही डाव्या किंवा उजव्या हाताचा अंगठा पण उभा धरू शकता. पुन्हा दाखवते मी. आता मी उजव्या हाताचा अंगठा उभा केलाय. अशा प्रकारे हा दाब द्यायचा आहे. या पद्धतीने तुम्हाला दिसेल. पुन्हा एकदा दाखवते. बघा, अशी बोट एकमेकात गुंतवायची आणि कुठल्याही एका हाताचा अंगठा वर ठेवायचा आणि दाब द्यायचा. मंडळी, या मुद्रेचा फायदा असा आहे की या मुद्रेने शरीरामध्ये उष्णता तयार होते आणि त्या उष्णतेमुळे शरीरामध्ये किंवा घशामध्ये, फुफ्फुसामध्ये जो साचलेला कफ असतो ना, तो बाहेर पडायला मदत होते. घशाचे सगळे विकारही दूर होतात. त्यामुळे ही सर्दी, खोकला यासाठी अतिशय उपयुक्त मुद्रा आहे. फक्त एक लक्षात घ्यायचं की या मुद्रेने उष्णता जास्त तयार होते. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये फक्त 2 मिनिटं ही मुद्रा करायची. थंडीच्या दिवसात जास्त वेळ केला तरी चालेल किंवा थंड प्रदेशामध्ये ही मुद्रा करणं अतिशय उपयुक्त ठरतं. अशा ह्या 2 मुद्रा आपण पाहिल्या, त्याचा अभ्यास केला. तुम्हीही नियमितपणे या मुद्रा करा आणि या सहज साध्या दिसल्या तर याचे फायदे विस्मयकारी आहेत. त्यामुळे तुम्ही नियमित करा अशी तुम्हाला आग्रहाची विनंती आणि त्याचे जे फायदे तुम्हाला होतील ते कमेंट्सद्वारे कळवा. धन्यवाद.